माझ्या कवितेचं नाव आहे फक्त मलाच माहीत आहे. तुझं विनाकारण नाराज होणं आणि मी तुला मनवणं. तुझं विनाकारण नाराज होणं आणि मी तुला मनवणं फक्त मलाच माहीत आहे. मी तुला मनवत असताना तुझं गालात हसणं. मी तुला मनवत असताना तुझं गालात हसणं फक्त मलाच माहीत आहे. तुला मी सारखं पिडते म्हणून तुझा फोन बंद ठेवणं. तुला मी सारखं पिडते म्हणून तुझं फोन बंद ठेवणं फक्त मलाच माहीत आहे. मी कॉल नाही केला तर तुझं काळजी करणं. मी कॉल नाही केला तर तुझं काळजी करणं हे फक्त मलाच माहीत आहे. तुझी आठवण आल्यावर माझे डोळे भरून येणं. तुझी आठवण आल्यावर माझे डोळे भरून येणं फक्त मलाच माहीत आहे. मला तुझी आठवण आल्यावर तुलाही माझी आठवण येणं फक्त मलाच माहीत आहे. मला तुझी आठवण आल्यावर तुलाही माझी आठवण येणं फक्त मलाच माहीत आहे. मी वेळानं कॉल उचलल्यावर तुझं ते हक्कानं ओरडणं. मी वेळाने कॉल उचलल्यावर तुझं ते हक्कानं ओरडणं फक्त मलाच माहीत आहे. तू भलेही नाही बोल. तू भलेही नाही बोल, पण तुझ्यावरचा माझा हक्क फक्त मलाच माहीत आहे. तू भलेही नाही बोल, पण तुझ्यावरचा माझा हक्क फक्त मलाच माहीत आहे.